मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढच्या महिन्यामध्ये अयोध्येला जाणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. अयोध्येत ते रामलल्लाचं दर्शन घेतील आणि शिंदे यांचा हा अयोध्या दौरा हे शक्ती प्रदर्शन ठरण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांसह बाळासाहेबांची शिवसेना गटाचे बहुतांश आमदार अयोध्येच्या या दौऱ्यामध्ये जाणार आहेत. दिवाळीनंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या दोघांमध्ये रात्री उशिरा वर्षावर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा झाली. काल झालेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये फडणवीसांनी यासंदर्भात सूतोवाच केलं. बीएमसीच्या निवडणुका जानेवारी महिन्यात होतील असं भाकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्तवलंय. मात्र निवडणुका नेमक्या कधी होतील ते केवळ देव आणि कोर्टालाच माहिती असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. महामंडळावरील नियुक्त्यांसाठी राज्यात जोरदार हालचाली सुरू झाल्यात आणि या नियुक्त्या करताना भाजपला 50% आणि इतर सर्व मित्रपक्षांना निम्म्या जागा देण्याचा प्रस्ताव निश्चित करण्यात आला आहे. दरम्यान नियोजन मंडळ तसंच जिल्हास्तरीय अशासकीय समित्यांमध्ये ज्या पक्षांचा आमदार आहे त्याला 70% आणि इतरांना उर्वरित जागा देण्यात येणार आहे. शिवसेना कोणाची याचा निर्णय निवडणूक आयोगासमोर होणार आहे, पण त्या लढाई आधी ठाकरे गटाला एक मोठा फटका बसलाय. कारण ठाकरे गटाची 2.5 लाख प्रतिज्ञापत्र आता निकामी ठरली. कथित भोसरी जमीन घोटाळा प्रकरणावरून आता गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंमध्ये पुन्हा एकदा जुंपली आहे. या प्रकरणामध्ये नेमलेल्या झोटिंग समितीचा अहवाल विधिमंडळामध्ये सादर करण्याची मागणी गिरीश महाजनांनी केली आहे आणि त्यामुळे खडसेंच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे या समितीचा अहवाल सरकारकडे उपलब्ध नसल्याचा दावा एकनाथ खडसेंनी केला आहे. महाराष्ट्रात भारत जोडो यात्रेचं स्वागत शरद पवार करणार आहेत. उद्धव ठाकरे या यात्रेमध्ये सहभागी होतील की नाही हे आत्ताच सांगता येणार नाही असं काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी म्हटलंय. यात्रेचा समारोप हा फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता असल्याचं ते म्हणाले. काँग्रेसचे नवनिर्वाचित अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज पक्ष मुख्यालयामध्ये जाऊन पदभार स्वीकारणार आहेत आणि त्यापूर्वी त्यांनी राजघाट, शांतिवन, विजयघाट, शक्तीस्थळ, वीरभूमी आणि समता स्थळावर जाऊन आदरांजली अर्पण केली आणि काही वेळामध्ये काँग्रेस मुख्यालयामध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होईल. सोनिया गांधी, प्रियंका गांधी यावेळी उपस्थित राहणार आहेत. सकाळी 11 वाजता सोनिया गांधी आणि खरगेंचं भाषण होईल. कोल्हापूरमध्ये दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर गुळाचे सौदे सुरू झालेले आहेत. मार्केट यार्डमध्ये हे सौदे पार पडत आहेत. 5000 गुळांच्या सौद्याला सुरुवात झाली आहे आणि या सौद्यामध्ये गुळाला 5100 रुपये प्रति क्विंटल असा उच्चांकी दर मिळाला आहे. गोंदियातल्या शासकीय धान खरेदी केंद्रावर मोठ्या प्रमाणात अपहार झालाय. खरेदी केलेला 30000 क्विंटल धान हे गोदामातून गायब झालंय आणि त्याची किंमत ही 10 ते 15 कोटींच्या आसपास आहे. या 7 सहकारी संस्थांना आता धान जमा करा, अन्यथा फौजदारी कारवाईसाठी तयार रहा असा इशारा जिल्हा प्रशासन आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशननं दिलाय. गेल्या 6 महिन्यामध्ये भाज्यांचे दर दुपटीनं वाढलेत आणि सध्या किरकोळ बाजारात सरासरी 120 ते 140 रुपये प्रति किलो भाजीपाला मिळतोय. 6 ते 7 महिन्यांपूर्वी सरासरी 60 ते 70 रुपये प्रति किलो भाव मिळत होता, मात्र आता भाजीपाल्याचे भाव हे दुप्पट झाले. वाशिममध्ये ऐन दिवाळ सणामध्ये भाजीपाल्याचे दर वाढलेत. मेथी 100 रुपये किलो दरानं विकली जाते आणि इतरही भाज्या 80 रुपये किलो दरानं विकल्या जात आहेत. शेवग्याला सर्वाधिक मागणी आणि शेवग्याचा दर हा 120 रुपये प्रति किलो आहे. ऐन दिवाळीमध्ये भाजीपाल्याचे दर गगनाला भिडल्यानं वाशिमकरांचं बजेट पूर्णपणे कोलमडलंय. पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातल्या बटाट्याच्या आगारामध्ये मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सडलेला हा बटाटा आता फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. शेतकऱ्यांचं त्यामुळे लाखो रुपयांचं बटाट्याचं पीक भिजून गेलं. सांगलीमध्ये आटपाडी तालुक्यातल्या बोंबेवाडीमध्ये डाळिंब चोरी झाली आहे. सुमारे 500 झाडांवरच्या डाळिंबांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर डाळिंब उत्पादकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. संभाजीनगर शहरासाठी जाहीर झालेली नवीन पाणी पुरवठा योजना पूर्ण होण्यासाठी 4 वर्षांचा कालावधी लागणार आहे. या दरम्यान जुने पाईप बदलण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी 193 कोटींचा निधी मंजूर झालाय. मात्र 5 महिन्यापासून अजूनही या योजनेचं टेंडर निघू शकलेलं नाही. तोपर्यंत नागरिकांना 4 दिवसाआड पाण्याचं समाधान मानावं लागणार आहे.
भोरच्या नीरा नदीवरचा राणी लक्ष्मीबाई पुलाची दुरवस्था झाली आहे. पुलावरचे दगड निघत चाललेत आणि त्यावर मोठमोठाली झाडं उगवलेली आहेत आणि झाडांची ही मुळं बांधकामात शिरतात त्यामुळे पुलाला भेगा पडल्यात. पुलाची देखभाल करून स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. मुंबईत मेट्रो 3 साठी MMRC खासगी एजन्सी शोधतीये आणि त्यासाठी MMRC नं निविदा मागवलेल्या आहेत. पुढच्या वर्षी डिसेंबरपर्यंत सुरू होणारी ही मेट्रो कुलाबा, वांद्रे आणि सीब्जला जोडणार आहे. पिंपरी चिंचवडमधल्या वाकड आणि पुनावळे भागामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय त्यामुळे परिसरातल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी रस्त्यानं फिरतात त्यामुळे लहान मुलं, महिला आणि वृद्धांना फिरणं अशक्य झालंय. या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी इथले नागरिक करतात. सर्व्हायकल कॅन्सरचं निदान करण्यासाठी आता कोविडप्रमाणेच होम टेस्ट किट उपलब्ध होणार आहे. भारतीय महिलांना लागण होणाऱ्या कॅन्सरच्या प्रकारामध्ये सर्व्हायकल कॅन्सर हा दुसऱ्या स्थानावर आहे आणि या कॅन्सरची तपासणी ही अत्यंत महागडी आणि क्लिष्ट समजली जाते. मात्र आता सेल्फ सॅम्पलिंग किटमुळे मोठा खर्च वाचेल आणि चाचणीची पद्धतसुद्धा सोपी असणार आहे. शिक्षकांनी मुख्यालयात न राहिल्यास त्यांच्या पगारातून घरभाडं भत्ता कपात करण्याचे आदेश आता वादात सापडलेत. आता या प्रकरणात शिक्षक आणि शिक्षक संघटनांनी थेट राज्य सरकारलाच कोर्टात खेचलंय. हा निर्णय अन्यायकारक असल्याचं सांगत त्यांनी आता औरंगाबाद खंडपीठाचा दरवाजा ठोठावलाय. प्रलंबित महागाई भत्ता हा तात्काळ मिळावा अशी मागणी एसटी कर्मचाऱ्यांनी केली. कर्मचारी संघटनांनी सरकारला याबाबतचं पत्र दिलंय आणि एसटी कर्मचारी अधिकाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता मिळतो. सरकारी कर्मचाऱ्यांना 38% महागाई भत्ता मिळालेला आहे. मात्र एसटी कर्मचाऱ्यांना केवळ 28% भत्ता मिळत असल्याचं या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. तुकड्यातल्या जमिनींच्या दस्त नोंदणीला स्थगिती देण्यात आली आहे. 1-2 गुंठे जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहाराची दस्त नोंदणी करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. औरंगाबाद खंडपीठानं हा निर्णय दिलाय. आता पुढची सुनावणी 16 नोव्हेंबरला होणार आहे. रायगड जिल्ह्यात गावठाणातल्या जमिनीची ड्रोनद्वारे मोजणी केली जाते. केंद्र सरकारच्या स्वामित्व योजनेअंतर्गत घरं आणि जमिनीचं मोजमाप सुरू आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये अलिबाग, खालापूर, कर्जत या भागातली मोजणी पूर्ण झाली आहे. मोजणी झाल्यानंतर जमीन मालकांना नकाशा आणि PR कार्ड देण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये विनापरवाना कुत्रा पाळणाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. कुत्रा पाळण्यासाठी परवाना घ्यावा लागणार आहे आणि त्यासाठी महापालिकेनं ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आतापर्यंत केवळ 570 जणांनीच हा परवाना घेतलेला आहे आणि कुत्र्याचा परवाना घ्या अन्यथा दंडात्मक कारवाई करू असा इशारा पशुवैद्यकीय विभागानं दिला आहे. राज्यातल्या परतीच्या पावसाचा फटका भाजीपाल्याला मोठ्या प्रमाणात बसला. नवी मुंबईतल्या बाजारामध्ये त्यामुळे वाटाणा, शेवगा आणि कोथिंबीरीचे दर गगनाला भिडलेत. किरकोळ बाजारामध्ये शेवगा 200 रुपये किलो आहे, वाटाणा 240 रुपये किलोपर्यंत पोहोचला आहे. T20 वर्ल्ड कपसाठी ऑस्ट्रेलियात असलेल्या टीम इंडियाला सिडनीमध्ये खराब जेवण दिलं गेल्याची माहिती आहे आणि टीम इंडिया नेदरलँडसोबत उद्या सामना खेळणार आहे. त्याआधी सिडनीमध्ये टीम इंडिया सराव करत आहे. मात्र सरावादरम्यान टीम इंडियाला दिलं गेलेलं जेवण हे खराब असल्याचं उघड झालं. गुगलला भारतीय प्रतिस्पर्धी आयोगानं मोठा दणका दिलाय. प्ले स्टोअर धोरणांचा गैरवापर केल्या प्रकरणात गुगलला 936 कोटींचा दंड ठोठावण्यात आलाय. प्ले स्टोअरवर सर्व प्रकारचे ऍप हे एकाच ठिकाणी मिळतात पण त्याचा गैरफायदा घेत गुगलनं स्वतःच्या फायद्यासाठी वापर केल्याचा आरोप आहे. पनवेलमधल्या कळंबोलीतल्या भारतीय कपास निगम म्हणजे CWC गोडाऊनला आग लागली. गोडाऊनमध्ये गव्हाचा मोठा साठा आहे. कळंबोली अग्निशमन विभागाकडून ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. सकाळी 7 वाजता आग लागलेली आहे. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यात जांबूत इथे 10 एकर ऊसाच्या शेताला आग लागली आणि या आगीमध्ये सर्व ऊस जळून खाक झाला. विद्युत वाहक तारांमध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं कळतंय. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालं. सुरतमधून 1000 कामगार आता गावाकडे निघालेले आहेत आणि त्यामुळे सुरत स्टेशनवर धोकादायकरित्या गर्दी झाली आहे.
सूरत स्टेशनवरून हजारो कामगार दिवाळीसाठी दरवर्षी आपल्या गावाकडे जातात, मात्र त्यामुळे सूरत स्टेशनवर चिंचोळ्या भागात हजारो कामगार जमा झाल्यानं धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजमध्ये डेंग्यूच्या रुग्णाला प्लेटलेट्स लावल्याप्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. चौकशी समितीच्या अहवालानुसार रुग्णाला मोसंबीचा ज्यूस दिला असून नकली प्लेटलेट्स दिल्याचं उघड झालेलं आहे. दरम्यान या घटनेनंतर संबंधित रुग्णालयावर कठोर कारवाई केली जाणार आहे. बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे